आजचा टॉपिक असेल आपला CSS कॅस्केडिंग स्टाईल शीट. आता CSS चा एक्झॅक्ट यूज काय आणि CSS म्हणजे काय हे आपल्याला या लेक्चरमध्ये शिकायचं. तर CSS ओके, तर CSS स्टँड्स फॉर कॅस्केडिंग स्टाईल शीट. आता याचा CSS चा यूज एक्झॅक्ट काय होतोय, जे आपलं HTML डॉक्युमेंट असेल किंवा HTML वेब पेज असेल, ते जर मला डेकोरेट करायचं असेल किंवा त्यामध्ये जर मला काही स्टाईल अप्लाय करायची असेल, तर त्यासाठी मी यूज करतो CSS. ओके, आता बघा CSS स्टँड फॉर कॅस्केडिंग स्टाईल शीट. आता प्लेन HTML मध्ये आपल्याला जो काही आपले वेब डॉक्युमेंट असेल किंवा HTML डॉक्युमेंट असेल, व्यवस्थित डिझाईन करता येत नाही किंवा डेकोरेट किंवा त्यावरती स्टाईल अप्लाय करता येत नाही. मग जर मला HTML मध्ये जर मला माझ्या डॉक्युमेंट वरती किंवा HTML वेब पेज वरती जर स्टाईल अप्लाय करायची असेल, तर त्यासाठी मला वापरावं लागतं CSS. ओके, तर बघा वन बाय वन. CSS स्टँड फॉर कॅस्केडिंग स्टाईल शीट. ओके, त्यानंतर CSS डिस्क्राइब हाऊ द HTML एलिमेंट ऑर टॅग आर डिस्प्ले ऑन अ स्क्रीन. मग जे HTML डॉक्युमेंट असेल माझं किंवा HTML पेज असेल, त्यामध्ये मी कोणते कोणते HTML टॅग यूज केले किंवा कोणते कोणते HTML डॉक्युमेंट किंवा HTML एलिमेंट यूज केलेत. मग हे HTML एलिमेंट मला कसे स्क्रीनवरती डिस्प्ले झाले पाहिजे. ओके, मग त्याची पोझिशन असेल, त्याचा कलर असेल, त्याचा बॅकग्राऊंड असेल, याच्या काही सर्व गोष्टी असतील एक्झॅक्ट कशा डिस्प्ले झाल्या पाहिजे स्क्रीनवरती, हे डिस्क्राईब करायचं काम कोण करतं, तर CSS. त्यानंतर नेक्स्ट असेल CSS अलाउ स्टायलिंग ऑफ वेब पेजेस. म्हणजे आपले वेब पेजेस असेल त्यावरती जर स्टाईल अप्लाय करायची असेल HTML मध्ये, तर त्यासाठी आपण CSS चा यूज करतो. ओके, ते झालं माझं बेसिक CSS. नेक्स्ट बघा, CSS सेव्ह अ लॉट ऑफ वर्क. इट कॅन कंट्रोल अ लेआउट ऑफ अ मल्टिपल वेब पेजेस ऍट वन्स. मग आता CSS काय करतंय, की जी मला सेम फॉर एक्झाम्पल माझ्या वेब डॉक्युमेंटमध्ये किंवा वेबसाईटमध्ये 4 वेब पेजेस आहेत, ठीक आहे, आणि त्यातले जे 3 वेब पेजेस असतात त्यावरती मला सेम स्टाईल अप्लाय करायची आहे. कन्सिडर करा की मी H1 टॅग असेल, H1 मध्ये मी बॅकग्राऊंड कलर ब्लॅक घेतो आणि त्याचे जे काही टेक्स्ट कलर असेल तो रेड घेतो. मग ही जी हेडिंग असेल प्रत्येक सेम, जे 3 वेब पेज असेल त्यावरती सेम अप्लाय करायची. मग मी काय करणार, तो जो काही कोडिंग असेल तो एकदाच करणार आणि ती जी काही स्टाईल असेल ती फक्त अप्लाय करणार प्रत्येक पेजेस वरती. मग याने काय होणार आहे, माझा जो काही टाइम असेल तो टाइम पण वाचणार आहे आणि जे माझं वर्क असेल ते वर्क पण वाचणार. जे काही कोडिंग असेल ते मला एकदाच करायचं आणि ते प्रत्येक वेळेस ते काय करायचं, अप्लाय करायचं. त्यानंतर नेक्स्ट असेल CSS allow you to control a look and fill a several pages by changing a single source. सेम मी एकदा का चेंजेस केला, माझा जो काही सोर्स फाईल असेल त्यामध्ये एकदा चेंजेस केला की ऑटोमॅटिकली मी काय करेल, तो जो काही सोर्स कोड असेल, सिंगल सोर्स कोड असेल, तो प्रत्येक वेब पेजेस वरती अप्लाय करेल. म्हणजे जी काय माझी स्टाईल असेल ती प्रत्येक वेब पेजेस वरती अप्लाय होईल. ओके, हा झाला माझा बेसिक CSS इंट्रो. CSS म्हणजे काय, कॅस्केडिंग स्टाईल शीट. CSS चा यूज काय होतोय, तर जे काय माझं वेब डॉक्युमेंट असेल किंवा HTML एलिमेंट असेल, ते एक्झॅक्ट माझ्या स्क्रीनवरती कसे डिस्प्ले व्हावेत हे मला डिस्प्ले करायचं असं डिस्क्राईब करायचं असतं, त्यासाठी आपण CSS यूज करतो. ठीक आहे, तर आता CSS चा सिंटॅक्स बघायचा. ओके, आता CSS चा सिंटॅक्स जो असेल, हा CSS चा सिंटॅक्स तुमचा 2 पार्ट मध्ये डिवाइड झालाय. पहिला पार्ट येतो तुमचा सिलेक्टर आणि सेकंड वन येतो तुमचा डिक्लेरेशन ब्लॉक. आणि ते डिक्लेरेशन ब्लॉक पुन्हा तुमचा 2 पार्ट मध्ये डिवाइड झाला. पहिला येतो प्रॉपर्टी आणि त्याची व्हॅल्यूज. ओके, आता सिलेक्टर, पहिला पार्ट आहे तुमचा सिलेक्टर. सिलेक्टर म्हणजे काय असेल, तर HTML एलिमेंट असेल किंवा HTML टॅग असेल. ओके, जे आपण HTML टॅग बघितले, H1 असेल, बॉडी टॅग असेल, जे आपण सर्वच्या सर्व टॅग बघितले असेल, ते टॅग म्हणजे तुमचं असेल सिलेक्टर. त्यानंतर नेक्स्ट तुमचा डिक्लेरेशन ब्लॉक. मग एक्झॅक्ट काय स्टाईल मला अप्लाय करायची असेल त्या एलिमेंट वरती, हा पार्ट येतो तुमचा डिक्लेरेशन ब्लॉक वरती. पुन्हा जो डिक्लेरेशन ब्लॉक असेल हा तुमचा पुन्हा 2 पार्ट मध्ये डिवाइड झालाय. पहिला पार्ट येतो तुमचा प्रॉपर्टी अँड इट्स व्हॅल्यू. ओके, आता प्रॉपर्टीज काय असेल किंवा त्याच्या व्हॅल्यू कशा पास करायच्या इन CSS मध्ये, हा जो काही टॉपिक असेल हा टॉपिक आपण पुढच्या लेक्चरला कंटिन्यू करूया. ठीक आहे, तर बघा एक्झॅक्ट सिंटॅक्स असेल सिलेक्टर, हा आपला जो काही पहिला पार्ट असेल हा सिलेक्टर. त्यानंतर कर्ली ब्रॅकेट, ह्याच्या काय कर्ली ब्रॅकेट मध्ये असेल, कर्ली ब्रॅकेट मध्ये तुमचा तो डिक्लेरेशन ब्लॉक. मग डिक्लेरेशन ब्लॉक तुमचा पुन्हा 2 पार्ट मध्ये डिवाइड झाला. पहिला तो प्रॉपर्टी आणि त्याची व्हॅल्यू. आता इथे लक्षात ठेवा, CSS मध्ये जर तुम्हाला एखादी प्रॉपर्टी असेल त्याची व्हॅल्यू जर तुम्हाला पास करायची असेल, तर आधी आपण काय वापरत होतो, इज इक्वल टू डबल कोट मध्ये जी काही व्हॅल्यू असेल ती व्हॅल्यू पास करत होतो. पण इथे तसं करायचं नाही. इथे आपल्याला काय करायचं CSS मध्ये प्रॉपर्टी आणि जर त्याची व्हॅल्यू तुम्हाला असाइन करायची असेल त्यासाठी कोलन सिम्बॉल तुम्हाला यूज करायचा. लक्षात असू द्या, इथे इज इक्वल टू डबल कोट वापरायचा नाही. इथे काय वापरणार आपण, कोलन आणि त्यानंतर त्याची व्हॅल्यू पास करणार. बाय एक एक्झाम्पल बघा, मी प्रॉपर्टी यूज करतो कलर, इज इक्वल टू डबल कोट मध्ये आपण घेतो तो रेड. तसं इथे करायचं नाही किंवा चालत नाही. इथे काय करायचं, कलर कोलन रेड, म्हणजे ते ऑटोमॅटिक जी काही व्हॅल्यू असेल ती टेक्स्टची व्हॅल्यू तुमची रेड असाइन होईल. हा झाला तुमचा सिंटॅक्स. पुन्हा एकदा बघा, सिलेक्टर म्हणजे हा असतो तुमचा HTML एलिमेंट और HTML टॅग. त्यानंतर हा जो कर्ली ब्रॅकेट ओपन अँड क्लोज मध्ये तुमचा येतो डिक्लेरेशन ब्लॉक. डिक्लेरेशन ब्लॉक तुमचा पुन्हा 2 पार्ट मध्ये डिवाइड झाला. पहिले तो प्रॉपर्टी अँड इट्स व्हॅल्यू. ओके, तर इथे बघा सिलेक्टर, इट इज अ नॉर्मली द HTML एलिमेंट और HTML टॅग.
त्यानंतर फॉर एक्झाम्पल घेतात पी टॅग असेल, H1 टॅग असेल, तुमचा यू टॅग असेल, बी टॅग असेल, बॉडी टॅग असेल, एक्सेट्रा. जेवढे टॅग आपण बघितले ते टॅग तुमचा ऍज अ सिलेक्टर म्हणून तुम्ही यूज करू शकता. ज्या एलिमेंटवरती तुम्हाला स्टाईल अप्लाय करायची किंवा CSS अप्लाय करायचं, तो जो एलिमेंट असेल तो एलिमेंट ऍज अ सिलेक्टर म्हणून तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर नेक्स्ट, each declaration contains property name and its value separated by a comma. कोलन. ओके. आता काय करायचं आपल्याला, जो काही माझा डिक्लेरेशन ब्लॉक असेल त्या डिक्लेरेशन ब्लॉक मध्ये दोन पार्ट येतात. पहिले तो प्रॉपर्टी आणि त्याची व्हॅल्यू. मग हे सेपरेट कशाने करणार तर तुम्ही कोलनने. ओके. त्यानंतर डिक्लेरेशन ग्रुप आर सराउंडेड बाय कर्ली ब्रॅकेट. इथे बघा हा जो काही सिंटॅक्स दिला आपल्याला, सिंटॅक्स मध्ये काय वापरले आपण, प्रॉपर्टी अँड व्हॅल्यू, पण ते कशाने इन्क्लोज केलेत आपण, कर्ली ब्रॅकेटने. ओके. त्यानंतर अ CSS डिक्लेरेशन ऑलवेज सेपरेट विथ द सेमिकोलॉन. ओके. आता एकापेक्षा जास्त जर तुम्हाला प्रॉपर्टी यूज करायची असेल, फॉर एक्झाम्पल मला कलरही प्रॉपर्टी यूज करायची आणि बॅकग्राऊंड कलर पण प्रॉपर्टी यूज करायची. जर मला दोन प्रॉपर्टी यूज करायची असेल त्यासाठी मी वापरताना सेमिकॉमा वापरणार. ओके. दोन प्रॉपर्टी सेपरेट करताना मी वापरणार सेमिकॉमा. फॉर एक्झाम्पल बघा, इथे H1 म्हणजे माझा सिलेक्टर असेल. सिलेक्टर म्हणजे काय असेल, माझा HTML एलिमेंट ऑर HTML टॅग. ओके. त्यानंतर कर्ली ब्रॅकेट इन्क्लोज काय करतो आपला, जे काही माझा डिक्लेरेशन ब्लॉक असेल तो डिक्लेरेशन ब्लॉक. आता डिक्लेरेशन ब्लॉक मध्ये दोन येतात. पहिला येतो तुमचा कलर आणि त्याची, सॉरी, पहिला तो प्रॉपर्टी आणि त्याची तो व्हॅल्यू. मग आपण फॉर एक्झाम्पल घेतलं कलर कोलन रेड, म्हणजे काय केलंय, जो काय टेक्स्ट असतो त्याची कलरचे काय व्हॅल्यू असाइन केली आपण, रेड. आता इथे वापरली मी एक, आता मला दोन वापरायच्या. तर बघा H1 सेम, हा H1 मीन्स माझा असेल सिलेक्टर. देन कर्ली ब्रॅकेट मध्ये आता मी दोन प्रॉपर्टी वापरल्या. पहिली वापरली कलर कोलन रेड सेमिकॉमा. त्यानंतर मी वापरलं फॉन्ट डॅश साईज, म्हणजे इथे मी दोन प्रॉपर्टी वापरल्या. पहिली वापरली कलर आणि दुसरी वापरली फॉन्ट साईज. मग आता ह्या ज्या दोन प्रॉपर्टीज असल्या, दोन प्रॉपर्टीज मी सेपरेट कशाने केलं तर सेमिकॉमा. इथे बघा मी सेमिकॉलम यूज केलाय. त्याने काय केलं, मी कलर प्रॉपर्टी आणि फॉन्ट साईज ही दोन प्रॉपर्टी असेल, ह्या ज्या काय दोन प्रॉपर्टीज असेल त्या दोन प्रॉपर्टीज मी काय केल्यात, सेपरेट केल्यात.